जय हिंद जय भारत। मी आत्ता आलोय या ठिकाणी आमची जी भरवाड वस्ती आहे हे गुजरातमधले सुरेंद्रनगर जिल्ह्यातले निमडी तालुक्यातले भरवाड ह्या गाई म्हशी वगैरे पाळणारे जमात ही भटकी जमात। बांधवांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, पण मी आज अशा एका कुटुंबाचा शोध घेतला। आता ह्या ज्या माझ्या भगिनी आहे यांचे नाव डुडाबेन खोडाबाई, या गुजरातले आहे। यांना भारतीय बाल विकास समिती नवी दिल्ली केंद्र शासनाचा यांना पुरस्कार भेटला। कोणता? शौर्य पुरस्कार भेटला। का त्यांनी पुरस्कार काय मिळाले याबद्दल ते सांगतील स्वतः त्यांच्या शब्दामध्ये, पण मला सांगायचे त्यावेळचे देशाचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा, त्यावेळचे देशाचे पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी, सोनियाजी गांधी यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला आहे। हे सगळे त्यांनी फोटो सांभाळून ठेवले, अतिशय म्हणजे हीच त्यांची संपत्ती आहे। परंतु मला सांगताना खेद वाटतो, ह्या कुटुंबाकडे अजून सुद्धा रेशन कार्ड नाही, ह्या कुटुंबांना मतदानाचा अधिकार नाही। मी आज आमचे जे भटक्या विमुक्त आयोगाचे केंद्रीय अध्यक्ष भिकूदादा इदाते, आमचे पद्मश्री खासदार डॉक्टर भिकाजी महात्मे आणि आमचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी भटकी विमुक्त आघाडीचे नरेंद्र दादा पवार, मी यांच्या कानावर हा विषय घालणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या परिवाराला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर आपण 2 मिनिटात ऐकून घेऊ। हा ताई, काय परिस्थिती आहे? तुम्हाला हा पुरस्कार किती वर्ष झाले मिळून? याला झालं आता 20, 25, 30 वर्ष झाली। 14 वर्षाची होती। 14 वर्षाचे असताना का बरं मिळाला तुम्हाला पुरस्कार? मला हे भेटलं, माझ्या चुलताच्या पोराला वाचवलं होतं। कसं वाचवलं म्हणजे काय झालं होतं? वाघाकडून वाचवलं। अच्छा, म्हणजे तुम्ही जंगलात जनावर चारायला गेले। जनावर चारायला गेले। बर, हा। मग गाय चारायला गेले, तिथं पोरगला धरलं वाघाने। बर, आणि त्याला हाताने काठीने मारून मी वाचवलं। बघा केवढं मोठं धाडस या महिलेचं। काठीने मारून वाचवलं, त्याला दवाखान्यात टाकलं, त्याला 3.5 टाका आल्या डोक्यात। बर, बापरे। अच्छा, 5 वर्षाचे बाळ होते। बर, 5 वर्षाच्या बाळाला वाचवलं। मग हे शासनाला कसं कळलं गुजरातच्या का तुम्ही हे काम केलं असं? दवाखान्यात गेली ती घेऊन, तिकडे ते असे पेपरवाले आले। बर, हा, ते सुनगर वाले। अच्छा, दवाखान्यात आले, त्याने पेपर मध्ये दिलं, मग दिल्ली पर्यंत गेलं, पण तिने काही पुढे काही बघितलं। दिल्लीला काय झालं? तुम्ही दिल्लीला गेल्यानंतर दिल्लीला कोण भेटले तुम्हाला? पत्रिकांत ते दिले तर कोण भेटले तुम्हाला? राजीव गांधी भेटले। अजून वडाप्रधान शर्मा। अच्छा, शंकर दयाळ शर्मा। अच्छा, बर, हे सगळं फोटो आहे ना मौजूद। हो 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 हो, बरोबर। हे सोनिया गांधी पण दिसते याच्यामध्ये, सोनिया गांधी वगैरे, बरोबर। पंतप्रधान राष्ट्रपती यांच्या हस्ते यांना सगळं पुरस्कार दिला। परंतु फक्त तुम्हाला आता अडचण काय सध्या? आता अडचण काय, आता कुणी काय आमच्याकडे बघत नाही। नुसतं जंगलात आहे, नाही घर नाही, दार नाही, जमीन नाही, काही नाही। असे 2-2 लिटर दूधवर आम्ही आमच्या बागेत करतो। बरोबर। मग तुम्हाला आता सध्या रेशन वगैरे मिळतं का तुम्हाला? काहीच भेटत नाही। रेशन कार्ड आहे का आपल्याकडे? रेशन कार्ड नाही। मतदान करता का तुम्ही? नाही, मतदान पण नाही करत। मतदान पण नाही, रेशन कार्ड पण नाही। देशाला आझादी मिळून 75 वर्ष हे फक्त सांभाळून राहिले तुम्ही। बरं, आणि लोकांना कोणी कार्यकर्ता आले त्यांना दाखवली संपत्ती। अच्छा, खऱ्या अर्थाने तुमची ही संपत्ती। कोणी काही दखल घेत नाही याची। दाखविते फोटो घेऊन जाते, पाठवते, पण काँग्रेसचे कार्यकर्ते गेले। आता भाजप 20 वर्षापासून भाजप आलेली, पण भाजप कोणी काही हे पोरं सगळे फोन मध्ये देतात, पण कोणी काही। तुम्हाला अपेक्षा आहे का आता सरकारकडनं? काय अपेक्षा आहे तुम्हाला? सरकारकडनं आम्हाला जमीन मिळावा। काय अपेक्षा आहे तुम्हाला आता सध्या? अपेक्षा काय? घर पाहिजे, अजून घर पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, मतदान कार्ड पाहिजे, सगळं पाहिजे। बरोबर आहे बांधवांनो, बघा इतकी मोठी शोकांतिका। देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले। 75 वर्षामध्ये ह्या लोकांना अजून मतदानाचा अधिकार नाही, रेशन कार्ड नाही। खरंच यांच्या भावना शासनापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे। अतिशय उपेक्षित वर्ग आहे, जंगलात राहणारा वर्ग आहे, गुऱ्या चारून आपला उदरनिर्वाह भागणारा वर्ग आहे। नक्कीच शासनाने याची दखल घ्यावी, मी अशी विनंती करतो। ताई, ठीक आहे, आता मी आमच्या परीने जास्तीत जास्त प्रयत्न करतो आणि मी यासाठी स्वतः बापूसाहेब शिंदे पुढाकार घेऊन आपल्याला रेशन कार्ड आणि मतदान यादीमध्ये नाव येण्यासाठी मी प्रयत्न करतो। मी आपल्या भावना समजताय, शासनापर्यंत आपल्या भावना पोहोचवतो। देशाला स्वतःचा आझादी के 75 साल हे बातम्या नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचवा। तुमच्या बातम्या आम्ही नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचवू, ते ट्विट करू आणि आमच्या नेत्यांना पण सांगू, आमच्या कार्यकर्त्यांना सांगू। आज देशाचा हा ध्वज तुम्हाला देतो आणि नक्कीच मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो की तुम्हाला 100% न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।